पाकिस्तानपासून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. बघूयात पुढची बातमी. दिल्ली सारथी योजनेअंतर्गत मिळणारी मागासवर्ग विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती प्रलंबित आहे. राजधानी दिल्लीतील 225 विद्यार्थ्यांना दर महिन्याला दरमहा 13,000 रुपये दिले जातात. ही शिष्यवृत्ती दिली जाते. IAS आणि IPSच्या तयारीसाठी ही शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळत असते. दर महिन्याला 1 तारखेला खरं तर ही शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळत होती, मात्र 13 तारीख ओलांडत आली तरी देखील शिष्यवृत्ती अद्यापही या मुलांना मिळालेली नाहीये. त्यामुळे विद्यार्थी चिंतातूर आहेत. राज्य सरकारनं लवकरात लवकर ही शिष्यवृत्ती द्यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे. तर आंदोलनकर्ते आणि आक्रमक झालेले हे विद्यार्थी आपण पाहतोय. 1 तारखेला खरं तर ही शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळणं अपेक्षित आहे, मात्र आता 13 तारीख उगवलेली आहे. मात्र 13 तारीख असून सुद्धा आता 2 आठवडे होऊन गेले, मात्र अद्यापही या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळालेली नाही. काही दिवसांपूर्वीची खरं तर विद्यार्थ्यांची ही दृश्य आहेत. शिष्यवृत्ती वेळेवर न मिळणं ही खरं तर एक मोठी समस्या बनलेली आहे विद्यार्थ्यांसाठी. त्यामुळे ही शिष्यवृत्ती नेमकी कोणत्या कारणास्तव मिळालेली नाही आहे, कुठे अडकली शिष्यवृत्ती, हा खरा तर प्रश्न आहे आणि सरकारला त्याचं उत्तर द्यावं लागणार आहे. कारण विद्यार्थ्यांच्या अनेक विद्यार्थी असतात ज्यांची आर्थिक परिस्थिती तितकीशी चांगली नसते, मात्र शिक्षणाची जिद्द असते आणि त्या शिक्षण ते घेत असतात, मोठ्या जिद्दीने ते शिकत असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती त्यांचा हक्क आहे आणि त्यांच्या हक्काची ही शिष्यवृत्ती त्यांना का मिळत नाही आहे वेळेवरती, हा आता प्रश्न आहे. आणि याचसाठी अधिक तपशील जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास थेट नवी दिल्लीतून आपल्या सोबत आहेत. प्रशांत, नेमकी शिष्यवृत्ती कुठे अडकली आहे? नाही, महत्वाचं म्हणजे जर बघितलं ज्या पद्धतीने माहिती पुढे आलेली आहे, एक तर सारथी योजनेअंतर्गत जवळपास 225 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. दर महिन्याच्या 1 तारखेला आता 1 ते 5 च्या दरम्यान ही शिष्यवृत्ती जमा होत असते. पण जवळपास 13 तारीख लोटली तरी पण दिल्लीतल्या या विद्यार्थ्यांना अजूनही शिष्यवृत्ती मिळाली नाही. त्यामुळे दिल्लीतलं जे साधारणतः अर्थकारण आहे त्यामध्ये जर बघितलं, हे सर्व मुलं राजेंद्रनगर सारख्या परिसरात राहतात आणि तिथे त्यांना दर महिन्याला पैसे भरावे लागतात. असं असताना त्यांना शिष्यवृत्ती मिळाल्यामुळे विद्यार्थी चिंतातूर झाले. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे या संदर्भात ही माहिती मिळायला तयार नाही आहे की ही शिष्यवृत्ती कुठे अडकली, कारण की यापूर्वी दर महिन्याच्या 1 ते 5 च्या दरम्यान ही शिष्यवृत्ती जमा होत होती. पण आता याच महिन्यात असं काय झालं की जानेवारी महिन्याची शिष्यवृत्ती रोखून पडलेली आहे. सरकार बदललं पण ज्या पद्धतीनं या विद्यार्थ्यांना नेहमीप्रमाणे शिष्यवृत्ती मिळत होती त्यामध्ये कुठे अडचण आली या संदर्भात कोणी बोलायला तयार नाही या संदर्भात. नेमकी